Hello everyone. So in the last session we have studied the limits, how to solve the questions on limits, and then we have studied repeated limits, and simultaneous limits. Also, along with that, we have seen the definition and the remarks are some important points of the repeated limits. So, in today's session, we'll be starting with the next part of this chapter, or the second part of this chapter, that is the continuity. Second topic of the chapter, basically, that is continuity of two or three variables. So, what exactly is continuity? So, when we used to define continuity in our single variables, when we used to deal with single variable, how do we used to define continuity? So we used to define continuity as um, mod of fx minus mod of fa minus f of a should be less than some value epsilon, or we used to define that limit x tends to a, f of x should be equal to f of a. This is how we used to define the continuity of a function. Continuity, what exactly is continuity? कंटिन्युटी म्हणजे काय? कंटिन्युटी म्हणजे सो कंटिन्युटी म्हणजे एक फंक्शन आहे, तो कुठं ब्रेक तर नाही होत, कुठं त्याचा ब्रेकिंग पॉइंट येत नाहीये ना, कुठं तो डिसकंटिन्युअस किंवा एक्झॅक्टली बायफर्केट तर नाही होते त्याच्या कंटिन्युअस पाथ थ्रू, त्याला म्हणतो आपण कंटिन्युटी. एक्झाम्पल जर आपण बघितलं तर एक फंक्शन आहे, फॉर एक्झाम्पल दिस इज युअर वाय ऍक्सिस, दिस इज युअर एक्स ऍक्सिस. ठीक आहे, तो एक फंक्शन आहे, आपण साइन एक्स कन्सिडर करू. साइन एक्स को अशा पद्धतीने जातो, साइन एक्स अशा पद्धतीने जातो, दिस इज युअर मॅक्सिमम पॉइंट ऑफ साइन एक्स, दॅट इज +1, and this is your minimum point of sin x, this is -1. Okay, so 0, pi, 2 pi, 3 pi या पॉइंटला तो x ऍक्सिसला टच करतो. पण साइन एक्स ही टर्म कुठेही थांबत नाही, कंटिन्यू चालू असते, ह्या साईडलाही इव्हन ह्या साईडला पण ते कुठेही थांबत नाही, कंटिन्यू त्याचं म्हणजे स्ट्रक्चर जे असते ते कंटिन्युअस असते. पण तेच जर मी एक दुसरा फंक्शन घेतलं, y is equal to, for example, mod of x, y is equal to, सगळ्यात आधी y is equal to x बघू आपण, एक इझी हे घेऊ, y is equal to x. जर मी y is equal to x बघितला तर ती लाईन अशा पद्धतीने जाते दोघं साईडने, बरोबर, म्हणजे ती ह्या साईडला पण जाते आणि ह्या साईडला पण जाते, बरोबर आहे. आणि कंटिन्युअस आहे, म्हणजे इथं पण ती इन्फिनिटी पर्यंत जाते आणि इथं पण ती इन्फिनिटी पर्यंत जाते. जेही तुम्ही एक्स ची व्हॅल्यू घ्याल त्याच्या करस्पॉन्डिंग वायच्या व्हॅल्यूला तो आपल्याला पॉइंट देईल a, सेम पॉइंट y इज इक्वल टू एक्स. पण सेम जर मी ह्या y इज इक्वल टू एक्स ला, जेव्हा मी ह्या y इज इक्वल टू एक्स ला मॉड लावेन, y इज इक्वल टू मॉड ऑफ एक्स, तेव्हा काय होईल? y इज इक्वल टू मॉड ऑफ एक्स, तेव्हा काय होईल? y इज इक्वल टू मॉड ऑफ एक्स, एक्स ची जी टर्म आहे, जेव्हा मी एक व्हॅल्यू टाकेल ते मला दोन व्हॅल्यूज देईल. म्हणजे मी x इज इक्वल टू +1 टाकलं तरी y इज इक्वल टू मॉड एक्स मला काय देईल? y इज इक्वल टू 1, बरोबर. आणि मी x इज इक्वल टू -1 टाकलं तरी y इज इक्वल टू मॉड ऑफ एक्स मला काय देईल? y इज इक्वल टू मॉड ऑफ -1. मॉड ऑफ -1 म्हणजे काय? 1. म्हणजे मी x +1 घेतला किंवा -1 घेतला, मला y ची व्हॅल्यू पॉझिटिव्हच मिळणार आहे,
कारण मॉड्युलस जेव्हा आपण मी कोणत्या टर्मला टाकतो तेव्हा मला ती टर्म पॉझिटिव्ह टर्म भेटते. ओके, सो मी x इज इक्वल टू 2 जरी कन्सिडर केलं मला y इज इक्वल टू 2 येईल, आणि मी x इज इक्वल टू -2 जरी कन्सिडर केलं मला y इज इक्वल टू 2 येईल. तर समजा मी याचा ग्राफ काढला तर माझा ग्राफ कसा येईल, माझा ग्राफ काही या पद्धतीने येईल. y इज इक्वल टू x अँड जी निगेटिव्ह टर्म होती तुमची ते तुमचं पॉझिटिव्हला चाललं जाईल. म्हणजे ही जी निगेटिव्ह वाली जी लाईन होती तुमची y इज इक्वल टू एक्स वाली ती तुमची वर डेव्हिएट होईल आणि पॉझिटिव्ह मध्ये येईल. इज युअर y मायनस y x मायनस एक्स. तर तुम्ही x ची व्हॅल्यू 1 टाकली आणि -1 जरी टाकली तरी तुम्हाला y ची व्हॅल्यू एकच भेटेल, अँड दॅट इज 1. सिमिलरली x ची व्हॅल्यू तुम्ही 3 जरी टाकली आणि -x3 घेतला तरी तुमची y ची व्हॅल्यू एकच येईल, अँड दॅट इज 3. ठीक आहे. सो हा झाला आपला y इज इक्वल टू मॉड ऑफ एक्सचा फंक्शन. पण जर तुम्ही याची बघाल तर हा पॉइंट इथं कट होतोय ॲट y इज इक्वल टू 0 अँड x इज इक्वल टू 0. हा पॉइंट कट होऊन दुसरीकडे डेव्हिएट होतोय. म्हणजे इथं एक सॅडल डेव्हलप होतोय, इथं एक असा कर्व किंवा असं एक व्ही शेप डेव्हलप होतोय. म्हणजे तुमची लाईन अशी जात होती, इथं कट झाली आणि ती अशी मूव्ह व्हायला लागली. म्हणजे इथं तुमचा एक कोन फॉर्म झाला, आणि हा कोन म्हणजे तुमची जी कंटिन्युटी आहे ती ब्रेक झाली आहे. तुमची कंटिन्युटी ब्रेक झाली आहे ह्या पॉइंटला, त्यामुळे तुम्ही त्या फंक्शनला कंटिन्युअस नाही म्हणू शकत. म्हणून तुमचा y इज इक्वल टू मॉड एक्स हा जो फंक्शन आहे हा डिसकंटिन्युअस फंक्शन आहे. y इज इक्वल टू मॉड ऑफ एक्स जो फंक्शन आहे तो डिसकंटिन्युअस फंक्शन आहे. ठीक आहे. आय होप तुम्हाला दिसत असेल. पुढे घेतो. ओके, फाईन. सो आय होप तुम्हाला एक्झॅक्टली कळालं असेल डिसकंटिन्युटी काय असते. एक दुसरं एक्झाम्पल घेऊ, तुम्हाला अजून क्लॅरिटी येईल. मी एक कर्व घेतला, इथून स्टार्ट झाला, इथपर्यंत आला आणि त्याचा पॉइंट तुटला. ओके, नंतर इथून स्टार्ट झाला, इथपर्यंत आला आणि त्याचा पॉइंट तुटला. इथून स्टार्ट झाला, इथपर्यंत आला, त्याचा पॉइंट तुटला. याला सायक्लिक कर्व म्हणतात. सायक्लिक कर्व म्हणजे एक सायकल, डिफाईन्ड सायकल मध्ये ते मूव्ह करत असतात. ओके, याला आपण असंही म्हणू शकतो की एक स्ट्रेट लाईन आहे जी ह्या पॉइंट पर्यंत येते, पण ह्या पॉइंटला ती डिस्कंटिन्युअस होते. परत दुसऱ्या पॉइंटला येते, इथं परत ब्रेक होते, डिस्कंटिन्युअस होते. तिसऱ्या पॉइंटला येते, परत ब्रेक होते, डिस्कंटिन्युअस होते. तर ह्या टाईपचे जेही असे क्वेश्चन्स असतात किंवा जेही कर्व तुमचे कंटिन्युअस मूव्ह नाही करत त्याला आपण म्हणतो डिस्कंटिन्युअस कर्व. हे खूप इझी लँग्वेजमध्ये सांगितलं मी तुम्हाला की एक्झॅक्टली डिस्कंटिन्युअस कर्व असतं काय. ओके, त्याची डेफिनेशनही बघू आपण की जर आपण डेफिनेशन थ्रू आपण बघितलं व्हॉट इज कंटिन्युअस अँड डिसकंटिन्युअस फंक्शन्स तर ते कशा प्रकारे डिफाईन केलं जातं. ओके, सो लेट अस स्टार्ट विथ our discussion of continuity on 2 or 3 variables. Okay, so definition लिहून घ्या for continuity of a function. Definition. So continuity definition, the function f of xy, the function f of xy is said to be continuous. The function f of xy is said to be continuous at a comma b. The function f of xy is said to be continuous at a comma b if for a given
if for a given epsilon greater than 0, if for a given epsilon greater than 0, for every delta greater than 0, for every delta greater than 0, such that mod of f of xy minus f of av, mod of f of xy minus f of ab is less than epsilon, whenever x minus a whole square plus y minus b whole square less than delta square. जे आपण लिमिट्समध्ये डेफिनेशन प्रूव्ह केलं, डिफाइन केली होती, त्याच प्रकारे कंटिन्युटी जी पण आहे ऑन सिमिलर बेसिस. एकतर हे और लिमिट xy टेंड्स टू ab f of xy is equal to f of ab. Limit xy tends to ab, f of xy is equal to f of ab. A function f of xy is said to be continuous in the region R. A function f of xy is said to be continuous in the region R if it is continuous at each point of R. If it is continuous at each point of R. Okay. So this is how we define the continuity. कळालं सगळ्यांना? That delta for every epsilon greater than 0, whenever delta is greater than 0, f of xy minus f of ab mod is less than epsilon whenever x minus a whole square plus y minus b whole square is less than delta square, or that is limit xy tends to ab, f of xy is equal to f of ab. And the note जे मी लिहिली आहे, a function f of xy is said to be continuous in the region R. एक पर्टिक्युलर रिजन जर आपण घेतलं आणि त्या पर्टिक्युलर रिजन मध्ये जर आपण डिफाइन करतोय की हा फंक्शन कंटिन्युअस आहे, तर ते तेव्हाच होऊ शकते जेव्हा तुमच्या त्या पर्टिक्युलर रिजन मध्ये प्रत्येक पॉइंटला तुमचा फंक्शन कंटिन्युअस असायला पाहिजे त्या रिजन मध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी -50 टू +50 हा रिजन घेतला एका फंक्शनचा, तर या -50 टू +50 मध्ये तुमचा जो फंक्शन आहे तो प्रत्येक पॉइंटला, मग तो -25 असो, -25/3 असो, जेही असो, जोही पॉइंट असो, तो तुमचा पॉइंट कंटिन्युअस असायला पाहिजे ॲट दॅट पर्टिक्युलर रिजन. ओके. सो नेक्स्ट इज अल्जेब्रा ऑफ कंटिन्युअस फंक्शन्स. अल्जेब्रा ऑफ कंटिन्युअस फंक्शन्स. So what is algebra of continuous functions? मी दोन फंक्शन्स कन्सिडर केले, f of xy, g of xy. लिहून घ्या. Let f of xy and g of xy be two real valued functions defined on a region. Suppose full stop. Suppose f of xy and g of xy are both continuous. मी अज्यूम करतो की हे दोन फंक्शन्स आहेत जे कंटिन्युअस आहेत. दोन फंक्शन्स आहेत जे कंटिन्युअस, f of xy and g of xy are both continuous functions at point a comma b. At point a comma b. There are two functions f of xy and g of xy. They both are continuous at a point a comma b. Then पहिला पॉइंट, जर f of xy आणि g of xy हे दोन कंटिन्युअस फंक्शन्स आहेत, तर त्याचं ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन जी व्हॅल्यू आपल्याला देईल f of xy प्लस g of xy हे पण कंटिन्युअस आहे ॲट a comma b.
then f of xy plus minus g of xy are continuous at a comma b. जर हे दोन फंक्शन्स f of xy आणि g of xy कंटिन्युअस आहे at a comma b, तर त्याचं ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन हे पण कंटिन्युअस असतं at that particular point, that is a comma b. Okay, so second, k into f of xy, this is also continuous at a comma b provided k is constant. म्हणजे k इंटू एफ ऑफ एक्स वाय कोणत्याही फंक्शनला, कोणत्याही कंटिन्युअस फंक्शनला जो एक तुम्ही कोणत्या कॉन्स्टंटनी मल्टिप्लाय केलं तरी तो फंक्शन तुमचा कंटिन्युअस असतो, ॲट दॅट पॉइंट. ओके, सॉरी. सो जर आपण ग्राफिकली हे दोन पॉईंट बघितले तर आपण कसे बघू शकतो, म्हणजे तुम्हाला एक क्लिअर आयडिया येईल एक्झॅक्टली मी म्हणजे काय हे पॉईंट. एक फंक्शन आहे एफ ऑफ एक्स वाय साइन एक्स आणि दुसरा फंक्शन आहे जी ऑफ एक्स वाय साइन ऑफ 2x. साइन एक्स आणि साइन ऑफ 2x म्हणजे जेव्हा मी साइन एक्स काढला फॉर एक्झाम्पल आणि साइन ऑफ 2x काढला, okay, so this is sin x and this is sin 2x. आता जर आपण बघितलं तर sin x आणि sin 2x हे दोन म्हणजे दोन तुमचे फंक्शन्स आहेत. जेव्हा मी या दोन फंक्शन्सला ऍड करेन म्हणजे sin of x plus sin of 2x, sin of x plus sin of 2x हे जेव्हा मी ऍड करेन म्हणजे तुमचा sin a plus sin b हा फॉर्म्युला जर यूज केला मी sin of 2 sin c plus d by 2 or cos c minus d by 2 असा काहीतरी फॉर्म्युला आहे त्याचा. जेव्हा मी हे करेन मला जे त्याचा दुसरा जो ह्या दोघांना कंबाईन करून जो फंक्शन भेटेल मला, ज्याचं ऍडिशन करून मला जो फंक्शन भेटेल तो फंक्शन तुमचा कंटिन्युअस आहे. ओके, तेच जर मी y इज इक्वल टू एक्स हा जर फंक्शन घेतला, y इज इक्वल टू एक्स हा मी फंक्शन घेतला, ओके, याला मी 2 ने मल्टिप्लाय केलं, कॉन्स्टंटने मल्टिप्लाय केलं 2 इंटू एक्स म्हणजे y इज इक्वल टू 2x. y इज इक्वल टू 2x म्हणजे माझा असा काहीतरी आहे y इज इक्वल टू 2x. तर जर मी कोणत्या कॉन्स्टंटने मल्टिप्लाय जरी केलं तरी मला जो फंक्शन भेटेल तो एक कंटिन्युअस फंक्शन असेल, जे आपल्याला दिसतं इथे की y इज इक्वल टू एक्स एक कंटिन्युअस फंक्शन आहे आणि त्याला मी एका कॉन्स्टंटने मल्टिप्लाय केलं तरी पण y इज इक्वल टू 2x तो पण एक कंटिन्युअस फंक्शन आहे. ओके, सो थर्ड पॉइंट f ऑफ एक्स वाय इंटू जी ऑफ एक्स वाय. जो थर्ड पॉइंट आहे f ऑफ एक्स वाय इंटू जी ऑफ एक्स वाय हा पण तुमचा कंटिन्युअस आहे ॲट ए बी. म्हणजे कॉन्स्टंटनी मल्टिप्लाय केला एफ ऑफ एक्स वायला तरी तो एक कंटिन्युअस फंक्शन असेल आणि ॲट ए बी. आणि जर तुम्ही दोन कंटिन्युअस फंक्शन जर मल्टिप्लाय केले ॲट पॉईंट ए बी तेही तुम्हाला तो प्रोडक्ट जो भेटेल तोही तुम्हाला एक कंटिन्युअस फंक्शन भेटेल. ओके, पॉइंट नंबर 4, mod of f of xy at AB is also continuous at AB. Mod of f of xy पण एक continuous function at point AB. And last point, f of xy upon g of xy, f of xy upon g of xy हा पण तुमचा एक continuous function आहे ॲट पॉइंट ए बी. हा पण तुमचा एक कंटिन्युअस फंक्शन आहे ॲट पॉइंट ए बी प्रोव्हाइडेड जे आपण मागच्या सेशनमध्ये बघितलं होतं असं काहीतरी प्रॉपर्टी टाईप की समजा एफ ऑफ एक्स वाय अपॉन जी ऑफ एक्स वाय कोणता तरी रेशिओ असेल तर मग आपण एक कंडिशन ऍड करतो कधी पण. ती कंडिशन काय, खूप बेसिक आहे, मे बी तुम्हाला कोणी विचारणार पण नाही, पण
म्हणजे एक्झाममध्ये विचारणार नाही, पण तुम्हाला रिअल लाईफमध्ये एक प्रॅक्टिकल पॉइंट ऑफ व्ह्यूने थोडा विचार केला तर आपल्याला माहीत पाहिजे की जेव्हाही आपण एक डिनॉमिनेटर डिफाईन करतो तेव्हा त्या डिनॉमिनेटर बरोबर एक टर्म, एक कंडिशन पण आपण ऍड करतो, आणि ती आहे की समजा एफ ऑफ एक्स वाय अपॉन जी ऑफ एक्स वाय. जर मी दोन फंक्शन घेतले एफ ऑफ एक्स वाय आणि जी ऑफ एक्स वाय जे कंटिन्युअस आहे ऍट पॉइंट ए बी, तर जो आपल्याला हे भेटेल, जो जर आपण त्यांना डिवाइड केलं आणि ते डिवाइड केल्यानंतर जे आपल्याला व्हॅल्यू भेटेल ते पण एक कंटिन्युअस फंक्शन असेल, प्रोव्हाइडेड दॅट तुमचा जो डिनॉमिनेटर आहे दॅट शुड नॉट बी इक्वल टू 0. This value should not be equal to 0. This value should not be equal to 0. Okay. So the proofs of the above statements are similar to the proofs of the results in functions of one variable. जे आपण सिंगल व्हेरिएबल मध्ये बघितलं होतं त्याच टाइप मध्ये याचे प्रूफ्स आहेत. प्रूफ्स काय एवढे अशी काही नेसेसिटी नाही आहे त्या गोष्टीची, पण तुम्हाला माहित पाहिजे की अशा प्रकारचे अल्जेब्रा कंटिन्युअस फंक्शन्सला आपण व्हॅलिड असतात फॉर 2 or 3 व्हेरिएबल्स. ओके, हे झालं तुमचं कंटिन्युअस फंक्शन्स. आता डिसकंटिन्युअस फंक्शन्स म्हणजे काय? ऑब्व्हियसली जे फंक्शन कंटिन्युअस नाहीये ते तुमचे झाले डिसकंटिन्युअस फंक्शन्स. बट दॅट इज नॉट हाऊ यू डिफाईन अ फंक्शन का डिसकंटिन्युअस फंक्शन. सो डिसकंटिन्युअस फंक्शन हे कशा प्रकारे डिफाईन केलं जातं लिहून घ्या. द फंक्शन एफ ऑफ एक्स वाय is discontinuous at the point AB. The function f of xy is discontinuous at the point AB if the function f of xy is discontinuous at the point AB if f of xy is defined in at point AB if f of xy is defined in deleted neighborhood of AB. F of xy is defined in deleted neighborhood of AB, but f of xy is not defined at a comma b. But f of xy is not defined at a comma b. म्हणजे एक ग्राफ आहे फॉर एक्झाम्पल असा आहे, इथं कुठेतरी ब्रेक झालाय आणि परत असा खाली चाललाय, असा काहीतरी तुमचा ग्राफ आहे. ओके, इथं तो ब्रेक झालाय. आता नेबरहुड म्हणजे त्याच्या जवळपास, म्हणजे ह्या पर्टिक्युलर पॉइंट, हा जो पॉइंट आहे इथे त्याला काहीच व्हॅल्यू नाहीये. या पॉइंटला त्याला 0 व्हॅल्यू, म्हणजे त्याला काही व्हॅल्यूज डिफाईन नाहीये, पण त्याच्या नेबरहुडला म्हणजे त्याच्या आजूबाजूला तो फंक्शन डिफाईंड आहे. पण त्याचा जो मेन पॉइंट आहे त्या पर्टिक्युलर पॉइंटला तो फंक्शन डिफाईंड नाहीये. तेव्हा आपण म्हणू शकतो की हे फंक्शन कंटिन्युअस नाहीये ऍट द पॉइंट ए बी. इझी लँग्वेज मध्ये म्हटलं तर आपला डोंगरच बघा, माउंटेन. ह्या नेबरहुडला पण डिफाईंड आहे, ह्या नेबरहुडला पण डिफाईंड आहे, पण ह्या सॅडल पॉइंटला ऍट युअर अपर पॉइंट तो ब्रेक होतोय, म्हणजे असा न जाता तो असा ब्रेक होतो आणि असा खाली जातो. ओके, ह्या पॉइंटला तो ब्रेक होतो आणि त्या ब्रेकिंग पॉइंट तुमचा तो डिसकंटिन्युअस आहे, त्या पॉइंट तुमचा डिफाईंड नाहीये, पण तुमच्या नेबरहुडला ते पॉइंट ते पर्टिक्युलर एका लाईनला डिफाईंड आहे. बरोबर, म्हणजे असा चाललाय तो पॉइंट, तुमच्या इथे सगळे पॉइंट ह्या लाईनवर डिफाईंड आहे, इथले सगळे पॉइंट ह्या लाईनला डिफाईंड आहे, पण हा पॉइंट तुमचा डिफाईंडच नाहीये की कोणत्या लाईनवर आहे, त्यामुळे त्याला डिसकंटिन्युअस म्हटलं जातं ऍट दॅट पर्टिक्युलर पॉइंट. ओके, सो याला जर मी या पॉइंट अशा याच्यात लिहिलं की मॅथमॅटिकल फॉर्म्युलाच्या याच्यात रिप्रेझेंट केलं तर मी डिसकंटिन्युअस फंक्शनला काय म्हणू शकतो, लिमिट एक्स वाय टेन्स टू ए बी एफ ऑफ एक्स वाय, एकतर ते इट डज नॉट एक्झिस्ट or limit xy tends to AB f of xy exists.
exists but limit xy tends to AB, f of xy is not equal to f of AB, is not equal to f of AB. एक तर तुमचं लिमिटच डिफाईन नाही झालं, लिमिट डिफाईन नाही म्हणजे तुमचं फंक्शन डिस्कंटिन्युअस आहे एकदम क्लिअरली. म्हणजे जर तुमची लिमिट डिफाईन नाही झाली तुमच्याकडून, जे आपण लिमिट्सचे क्वेश्चन सॉल्व्ह केले होते त्या क्वेश्चन्सनी जर तुमची लिमिट डिफाईन नाही झाली म्हणजे तुमचं फंक्शन डिस्कंटिन्युअस आहे, क्लिअर अँड कट. आणि फॉर एक्झाम्पल जर तुमची लिमिट एक्झिस्ट करते, जर तुम्ही लिमिट्सच्या क्वेश्चन थ्रू तुमची लिमिट एक्झिस्ट करते हे प्रूव्ह केलं, तर तुमची लिमिट एक्झिस्ट करते पण तुमच्या लिमिटची व्हॅल्यू फंक्शन ऑफ ए बी म्हणजे त्या पर्टिक्युलर पॉईंट ए बी ला जर इक्वल असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही लिमिटची व्हॅल्यू काढली 2 आणि तुम्ही त्या फंक्शनमध्ये a, b या व्हॅल्यूज त्या फंक्शनमध्ये टाकल्या आणि त्याची व्हॅल्यू पण आली 2, तर मग तो फंक्शन कंटिन्यूअस झाला. कारण त्याच्या लिमिट्स म्हणजे काय, तुमच्या नेबरहुडला जे पॉईंट्स असतात ते जेव्हा आपण एका पॉईंटला मीट करत असतो त्याला म्हणतात आपण लिमिट्स. नेबरहुडला जे आपण लेफ्ट साईडने आणि राईट साईडने जेव्हा येतो, जे आपण लिमिटच्या सेशनमध्ये बघितलं, जेव्हा आपण लेफ्ट साईड आणि राईट साईडने येतो आणि त्या पर्टिक्युलर पॉईंटला मीट करत असतो तेव्हा ज्या व्हॅल्यूज काढतो ते झाली तुमची लिमिट. सो ती व्हॅल्यू जर तुमची डिफाईंड आहे तर तुमचा नेबरहुड डिफाईंड आहे, जे आपण आता पण बघितलं की तुमचा नेबरहुड डिफाईंड आहे. पण नेबरहुड डिफाईन आहे पण त्या पॉईंटला तुमची व्हॅल्यू जर नॉट इक्वल टू एफ ऑफ ए बी आली, म्हणजे त्या फंक्शनची व्हॅल्यू जर तुमच्या लिमिट्समध्ये इक्वल नाही आली म्हणजे तो फंक्शन डिफाईंड आहे, म्हणजे तो फंक्शन डिस्कंटिन्युअस आहे. ओके, म्हणजे जर मी बघितलं की जर माझा फंक्शन एकतर लिमिट एक्झिस्टच नाही करत ऍट पॉईंट ए बी तर तो डिस्कंटिन्युअस ऍट दॅट पॉईंट ए बी, आणि जर तुमचं लिमिट एक्झिस्ट करतं ऍट दॅट पॉईंट ए बी तर तुमची लिमिट एफ ऑफ ए बीच्या इक्वल सुद्धा पाहिजे. आणि जर ते एफ ऑफ ए बीच्या इक्वल नसेल तर तुमचं फंक्शन डिस्कंटिन्युअस आहे. आणि जर ती लिमिट तुमच्या फंक्शन एफ ऑफ ए बीच्या इक्वल असेल तर तो तुमचा फंक्शन झाला कंटिन्युअस. आणि जर ते इक्वल टू नसेल एफ ऑफ ए बीच्या तर तो फंक्शन झाला तुमचा डिस्कंटिन्युअस. ओके, क्वेश्चन घेऊ, क्वेश्चननी एक क्लिअर आयडिया येईल. ओके, सो इन्व्हेस्टिगेट, क्वेश्चन घ्या. इन्व्हेस्टिगेट फॉर कंटिन्युटी, इन्व्हेस्टिगेट फॉर कंटिन्युटी द फंक्शन, इन्व्हेस्टिगेट द फंक्शन फॉर कंटिन्युटी अशा टाईपचा क्वेश्चन आहे. इन्व्हेस्टिगेट द फंक्शन फॉर कंटिन्युटी एक्स स्क्वेअर वाय फंक्शन आहे एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल टू एक्स स्क्वेअर वाय अपॉन एक्स टू द पॉवर 4 प्लस वाय स्क्वेअर. एक्स स्क्वेअर वाय अपॉन एक्स टू द पॉवर 4 प्लस वाय स्क्वेअर, एक्स स्क्वेअर वाय अपॉन एक्स टू द पॉवर 4 प्लस वाय स्क्वेअर. हे झालं तुमचा क्वेश्चन. याची डिस्कंटिन्युटी कंटिन्युटी तुम्हाला फाइंड करायची आहे. आता इथं डिफाईन केलं त्यांनी एक्स वाय इज नॉट इक्वल टू 0 आणि एफ ऑफ 0 0 इज इक्वल टू 0. एफ ऑफ 0 0 इक्वल टू 0 अँड एक्स वाय इज नॉट इक्वल टू 0 0 हे त्यांनी डिफाईन केलंय. आता आपल्याला याची कंटिन्युटी बघायची. कंटिन्युटी बघायची आहे तर यांनी ऑलरेडी दिलंय की एफ ऑफ 0 0 ला तुमची व्हॅल्यू 0 आहे, म्हणजे एफ ऑफ ए बी ला तुमची व्हॅल्यू काय आहे ऍट पॉईंट ए बी, जिथं इथं ए आणि बी हा 0 0 आहे, तुमची व्हॅल्यू काय 0. आणि हे जर डिफाईंड असलं की ऍट 0 0 तुमची व्हॅल्यू 0 आहे तर मग तुम्ही हे करून घ्यायचं की तुमचे जे ए आणि बी हे पॉईंट आहेत हे 0 आणि 0 आहे. कारण तुम्हाला काय प्रूव्ह करायचं आहे बेसिकली की लिमिट एक्झिस्ट करते का नाही करत. जर लिमिट एक्झिस्ट करते तर मग तुम्हाला ती व्हॅल्यू 0च्या इक्वल यायला पाहिजे, तेव्हाच तुमची लिमिटची व्हॅल्यू जर 0च्या इक्वल आली तरच तुम्ही म्हणू शकता की तो फंक्शन कंटिन्युअस आहे. जर 0च्या ऐवजी 2 3 काहीही आली तर ते इक्वल नाहीये, म्हणजे तुमचा फंक्शन काय झाला डिस्कंटिन्युअस. आणि जर तुमची लिमिटच एक्झिस्ट करत नाही, जर तुमची लिमिटच एक्झिस्ट करत नाही तरी पण तुम्ही म्हणू शकता की तुमचं फंक्शन डिस्कंटिन्युअस आहे. म्हणजे ऍट दी एंड तुम्हाला काय काढायचंय, तुम्हाला याची लिमिट काढायची. सगळ्यात आधी या पर्टिक्युलर फंक्शनची तुम्हाला लिमिट काढायची. तुम्ही लिमिट काढली
लिमिट एक्स वाय टेंड्स टू 0 0, a कॉमा बी मी 0 0 घेतला कारण इथं त्यांनी 0 0 ला डिफाईन केलं आहे. फंक्शन एक्स स्क्वेअर वाय अपॉन एक्स टू द पॉवर 4 प्लस वाय स्क्वेअर, ही लिमिट फाइंड करायची. मी 2 मिनिटं देतो, तुम्ही थोडा विचार करा की ही लिमिट आपण कशी फाइंड करू शकतो. एक्स स्क्वेअर वाय अपॉन एक्स टू द पॉवर 4 प्लस वाय स्क्वेअर. ओके, नीट बघा, एक्स स्क्वेअर वाय अपॉन एक्स टू द पॉवर 4 प्लस वाय स्क्वेअर तुमची ही टर्म आहे. आपल्याला ऑब्व्हियसली सगळ्यात आधी हीच मेथड बघायची की आपल्याला पाथ चूज करायचं आहे, आणि पाथ पण असं चूज करायचं आहे की तुमची जी वाय आणि एक्सच्या टर्म्स आहेत, जे तुमच्या वाय आणि एक्सच्या टर्म्स आहेत त्या टर्म्स तुमच्या कॅन्सल व्हायला पाहिजे, आणि तुमचं जो लिमिट आहे ती फक्त एमच्या फॉर्ममध्ये असलं तर मध्ये बेटर आहे, म्हणजे ते इझिली सॉल्व्ह होऊन जाते. बरोबर आहे. सो 2 आहे आणि वायची पॉवर 1 आहे न्यूमरेटरला, आणि तेच डिनोमिनेटरला एक्सची पॉवर 4 आहे आणि वायची पॉवर 2 आहे. तर आपल्याला असा पाथ चूज करायचा आहे की आपल्या ज्या वायच्या जागेवर मी जेही व्हॅल्यू टाकेल ते मला एक एक्सची मॅक्सिमम व्हॅल्यू जी आहे, एक्सच्या पॉवरची मॅक्सिमम व्हॅल्यू आहे, ती व्हॅल्यू मी बाहेर इझिली काढू शकू असं, प्लस तुमच्या आत एकही टर्म एक्स आणि एक्सची उरायला नाही पाहिजे. ठीक आहे. आता मी तर मॅक्सिमम पॉवर काय बघितली, एक्स टू द पॉवर 4 ही मॅक्सिमम पॉवर आहे, म्हणजे माझी इथं ह्या पॉइंटला पण माझी पॉवर मॅक्सिमम काय पाहिजे, 4 पाहिजे. जेव्हा माझी मॅक्सिमम पॉवर 4 होईल तेव्हा माझा इथून एक्स टू द पॉवर 4 इझिली बाहेर निघेल, आणि इथं पण जेव्हा माझा वाय एक्स टू द पॉवर 4 होईल, वाय जर माझी कोणती व्हॅल्यू टाकली त्याच्याने माझा न्यूमरेटर पण एक्स टू द पॉवर 4 होईल, तेव्हा एक्स टू द पॉवर 4 आणि एक्स टू द पॉवर 4 कॅन्सल होईल. तर मग मी वाय अशी टर्म घ्यायला पाहिजे ज्याच्याने माझा खाली एक्स टू द पॉवर 4 यायला पाहिजे. आता ऑलरेडी वायचा स्क्वेअर आहे, म्हणजे मी जर एक्सचा स्क्वेअर घेतला फक्त, तर स्क्वेअर आणि स्क्वेअर हे मला एक्सच्या पॉवर 4 देईल. बरोबर आहे. सो मी वाय इज इक्वल टू एम एक्स स्क्वेअर हा पाथ मी सिलेक्ट केला. ओके, आता मला वाय इज इक्वल टू एम एक्स स्क्वेअर हे मला आपल्या मेन फंक्शन मध्ये सबस्टिट्यूट करायचे व्हॅल्यूज. सो मी एक लिमिट घेतली एल, लिमिट एक्स वाय टेंड्स टू 0 0, एक्स स्क्वेअर वाय अपॉन एक्स टू द पॉवर 4 प्लस वाय स्क्वेअर. चूज पाथ y is equal to mx square. सो जेव्हा मी पाथ सिलेक्ट केला y is equal to mx square, माझी लिमिट होईल लिमिट x टेंड्स टू 0 x स्क्वेअर इंटू mx स्क्वेअर अपॉन x टू द पॉवर 4 प्लस m x स्क्वेअर टू द पॉवर 2. वायच्या जागेवर मी mx स्क्वेअर ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली. माझी लिमिट झाली लिमिट एक्स टेंड्स टू 0 एम एक्स टू द पॉवर 4 अपॉन एक्स टू द पॉवर 4 प्लस एम स्क्वेअर एक्स टू द पॉवर 4. जर मी आता बघितलं तर माझ्या सगळ्या टर्म्स एक्स टू द पॉवर 4 या फॉर्ममध्ये आल्या आहेत.
आलेत म्हणजे मी डायरेक्ट त्या कॅन्सल करेल. m x to the power 4 upon x to the power 4 1 plus m square. x to the power 4 आणि x to the power 4 कॅन्सल. आणि तुमची लिमिट जी आली x tends to 0 m upon 1 plus m square. x च्या इंडिपेंडेंट आहे म्हणजे तुमची लिमिट m upon 1 plus m square. m upon 1 plus m square ही तुमची लिमिट आली. आता जर तुम्ही बघितलं तर तुमची लिमिट m upon 1 plus m square आली. म्हणजे तुमची जी लिमिट आहे ती जसे जसे तुम्ही व्हॅल्यूज चेंज कराल तसं तसं तुमचं m चे पॅरामीटर चेंज होतील. जसं जसं m चे पॅरामीटर्स चेंज कराल, पॅरामीटर व्हॅल्यू चेंज कराल तसं तसं तुमच्या लिमिट्सची व्हॅल्यू डिफरंट येईल. आणि जशी जशी तुमची लिमिटची व्हॅल्यू डिफरंट येईल तसंच तुम्ही कन्क्लूड करू शकता की तुमची लिमिट एक्झिस्ट करत नाही. आणि जे तुमची लिमिट एक्झिस्ट करत नाही ती लिमिट तुमची कंटिन्युअस नसते. म्हणजे तुमची ही पर्टिक्युलर जे फंक्शन आहे ते फंक्शन तुमचं डिसकंटिन्युअस आहे ॲट पॉईंट 0,0. ॲट पॉईंट 0,0 तुमचा हा पर्टिक्युलर फंक्शन डिसकंटिन्युअस आहे हे तुम्ही म्हणू शकता, कारण तुमची लिमिटच एक्झिस्ट करत नाही. ओके, असं तुम्ही कुठलाही क्वेश्चन घेतलं एक अजून एक क्वेश्चन घेऊन बघूया आपण. एक फंक्शन मी घेतलं f of xy is equal to xy cube upon x square plus y to the power 6. x cube xy cube upon x square plus y to the power 6. आणि सेम इथं पण तुमचा f of 0 0 is equal to 0 आहे आणि तुमचा x, y is not equal to 0,0 आहे. आणि तुम्हाला याची कंटिन्युटी डिस्कस करायची आहे. कशी कराल? सो तुम्ही इथे कंटिन्युटी कशी डिस्कस कराल? सो परत आपल्याला असा पाथ चूज करायचा आहे ज्याने असा पाथ चूज करायचा आहे की आपल्या एक्स आणि वायच्या टर्म्स एलिमिनेट व्हायला पाहिजे आणि तुमच्या एक्स आणि वायचे ज्या टर्म्स आहेत त्या एलिमिनेट व्हायला पाहिजे आणि आपली जी टर्म आहे ती एम या पॅरामीटर थ्रू म्हणजे जी आपली लिमिट आहे ती एमच्या पॅरामीटरमध्ये असायला पाहिजे. तर परत आपण तेच बघू. आता इथं जर आपण बघितलं तर आपला फंक्शन जो आहे एक्स वाय क्यूब अपॉन एक्स स्क्वेअर प्लस वाय टू द पॉवर 6 असा आहे. आता मी बघितलं मॅक्सिमम पॉवर कशाची आहे? वायची आहे. वायची पॉवर मॅक्सिमम वाय टू द पॉवर 6. म्हणजे मला जी मॅक्सिमम पॉवर आहे ती मला बाहेर निघायला पाहिजे. सो जर मी तसं बघितलं तर वाय टू द पॉवर 6 जर मला हे करायचंय तर मग मी एक्स स्क्वेअर ह्या टर्मला पण मला वाय टू द पॉवर 6 या टर्ममध्ये आणावं लागेल. जेव्हा मी एक्सला वाय टू द पॉवर 6 या टर्ममध्ये आणेल तेव्हा मी हे डिफाईन करेल की म्हणजे माझा एक्स जो आहे वाय टू द पॉवर 6च्या फॉर्ममध्ये मी आणला तर मग तो इझिली बाहेर निघेल. सो मला एक्स जो आहे तो मला चूज करायचा आहे. आता एक्स जो आहे तो मला चूज करावा लागेल एम वाय क्यूब. जर मी हा पाथ चूज केला एक्स इज इक्वल टू एम वाय क्यूब, जर मी ह्या फॉर्ममध्ये जर मी माझा पाथ चूज केला तर माझा एक्स एम वाय क्यूब आणि टू द पॉवर 2 म्हणजे 3 2 6 म्हणजे मला न्यूमरेटरमध्ये वाय टू द पॉवर 6 इझिली बाहेर निघेल. आणि इथं पण जेव्हा मी वाय क्यूब टाकेल तेव्हा वाय क्यूब इंटू वाय क्यूब ए टू द पॉवर एम इंटू ए टू द पॉवर एन म्हणजे ए टू द पॉवर एम प्लस एन.
आणि y टू द पॉवर 3 इंटू y टू द पॉवर 3 म्हणजे y टू द पॉवर 3 प्लस 3 म्हणजे y टू द पॉवर 6. सो माझा जो फंक्शन आहे, चूज द पाथ x इज इक्वल टू एम वाय क्यूब. सो मी जेव्हा पाथ चूज करेल आणि मी एक्सच्या जागेवर एम वाय क्यूब टाकेल, सो माझी लिमिट एक्स टेन्स टू 0 जी होईल ती होईल एक्स म्हणजे एम वाय क्यूब इंटू वाय क्यूब अपॉन एम वाय क्यूब चा होल स्क्वेअर प्लस वाय टू द पॉवर 6 म्हणजे एम वाय टू द पॉवर 6 अपॉन एम स्क्वेअर वाय टू द पॉवर 6 प्लस वाय टू द पॉवर 6. लिमिट परत लिमिट एक्स टेन्स टू 0 सॉरी वाय टेन्स टू 0 राहील. आता वायच्या व्हॅल्यू वायच्या टर्म मध्ये आपण बघितलंय. सो लिमिट वाय टेन्स टू 0 एम वाय टू द पॉवर 6 एम वाय टू द पॉवर 6 अपॉन खालून मी वाय टू द पॉवर 6 कॉमन काढतो म्हणजे माझा आत राहतं एम स्क्वेअर प्लस 1. हे आणि हे कॅन्सल झालं म्हणजे मला माझी टर्म मिळाली एम अपॉन एम स्क्वेअर प्लस 1. परत ही टर्म एक्स आणि वायच्या इंडिपेंडेंट आहे. ती पर्टिक्युलर टर्म एक्स आणि वायच्या इंडिपेंडेंट आहे आणि एमच्या टर्ममध्ये फक्त पॅरामीटर व्हॅल्यूच्या टर्ममध्ये म्हणजे जसं जसं तुमची पॅरामीटर चेंज होईल तशी तशी तुमची व्हॅल्यू चेंज होईल, लिमिटची व्हॅल्यू चेंज होईल आणि लिमिटची व्हॅल्यू चेंज होईल म्हणजे तुमचं फंक्शन डिसकंटिन्युअस आहे. तर तुम्ही असं कन्क्लूड करू शकता की तुमचं फंक्शन कंटिन्युअस आहे का नाही. ओके, सो आय होप तुम्हाला कंटिन्युटी आणि डिसकंटिन्युटी ऑफ अ फंक्शन त्याच्या डेफिनेशन्स आपण त्याला कसं डिफाईन करतो आणि त्याचे क्वेश्चन्स की त्याचं क्वेश्चन जर आलं तर ते कोणत्या फॉर्ममध्ये आपण सॉल्व्ह करतो ते तुम्हाला कळलं असेल. ओके, पुढे आपण बघू जर आपण डेफिनेशन थ्रू जर कोणता क्वेश्चन सॉल्व्ह करायचा असेल तर तो कशा पद्धतीने करता येईल ते आपण बघू. की फॉर एक्झाम्पल जी आपली डिसकंटिन्युटी आणि कंटिन्युटीची डेफिनेशन आहे त्या डेफिनेशन थ्रू जर आपण फॉर एक्झाम्पल जे आपण लिमिट्समध्ये केला होतो क्वेश्चन ॲप्सिलॉन ग्रेटर दॅन 0 डेल्टा ग्रेटर दॅन 0 आणि मॉड्युलसमध्ये एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर जर त्या फॉर्ममध्ये जर आपण कोणता क्वेश्चन सॉल्व्ह केला तर त्याच्याने आपण कंटिन्युटी आणि डिसकंटिन्युटी हे कसं प्रूव्ह करू शकतो ते आपण बघू. ओके, सो we'll see that in our next session. Along with that, we'll be starting our partial derivatives and Jacobians part, which is comparatively थोडा easy आहे. म्हणजे फ्रँकली सांगू तर डिफिकल्टी काही नाही आहे, जस्ट तुम्ही त्याला बनवू नका. मी हे प्रत्येक सेशनला सांगत असते. सो कीप दॅट इन माइंड अँड we'll do that in our next session. Okay, thank you.